खडकलाट येथे जनावरांच्या गोट्यास आग लागून 1.5 लाखाचे नुकसान, सुदैवाने जनावरे बचावली. चिक्कोडी तालुक्यातील खडकलाट येथील मगदूम मळ्यातील खडकलाट संकनवाडी रस्त्यानजीक असलेल्या जिन्नाप्पा भरमू मुन्नोळे यांच्या जनावरांच्या गोट्यास आग लागून गोट्यासह सुमारे 1.5 लाखाचे नुकसान झाले. सुदैवाने गोट्यातील जनावरांना बाहेर काढल्याने जनावरे बचावली आहेत. सदरची घटना शनिवार तारीख 6 रोजी सायंकाळी 5:30 वाजता घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की येथील खडकलाट संकनवाडी मार्गानजीक मगदूम मळ्यामध्ये जिन्नाप्पा भरत मुन्नोळे यांचे घर व घरासमोरच जनावरांचा गोटा आहे. शुक्रवारी जिन्नाप्पा मुन्नोळे यांच्या घरातील सर्वजण सौंदत्ती अल्लामा देवीच्या यात्रेस गेले होते. घरात शीतल व अभिषेक ही दोन मुले होती. नेहमीप्रमाणे गोट्याबाहेर शेडमध्ये बांधलेली जनावरे संध्याकाळी गोट्यात बांधण्यासाठी जिन्नाप्पा यांचा मुलगा गेला असता गोट्यास आग लागल्याचे दिसून आले. ही आग शेडला व गोट्यासही लागेल या भीतीने तात्काळ शेडमधील 2 म्हैशी व 3 गायींना शेतात मोकळे सोडून देण्यात आले. त्यामुळे सुदैवाने जनावरे या आगीतून सुखरूप बचावले. यानंतर बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. यामध्ये गोट्यात ठेवलेले 3 एकर शेताचे ड्रीप पाईप संच, तंबाखूचे रिकामे 40 बोद, 1 कडबाकुटी यंत्र व 5 अश्वशक्तीची 1 मोटर जळून खाक झाली आहे. यामध्ये सुमारे 1.5 लाखाचे नुकसान झाले असून या घटनेची माहिती येथील गाव कामगार तलाटी शिंगाडे यांना दिली असता सोमवारी घटनास्थळी भेट देऊन त्यांनी अहवाल तहसीलदार यांना पाठवून भरत मुन्नोळे यांना शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.